हॅलो फ्रेंड्स. सो या लेक्चरमध्ये आपण क्रियाशरीर या सब्जेक्ट मधला पित्त दोष हा स्टडी करणार आहोत. ओके. सो बेसिकली जर मॉडर्न प्रमाणे बघितले तर पित्त दोषाला आपण आपल्या स्टमक मधलं जे हायड्रोक्लोरिक ऍसिड असतं HCl असतं. ओके. आणि जितके पण आपल्याला जेव्हा ऍसिड जे पण उष्ण पदार्थ आपण बॉडीमध्ये आपण बघू शकतो तर तिथे पित्त दोष हा प्रेझेंट असतो, असं आपण त्याला कनेक्शन लावू शकतो. ओके. सो आयुर्वेदामध्ये पित्त दोषाला सुद्धा खूप महत्वाचे स्थान आहे, कारण त्याने आपले जे धातू असतात त्याच्यावर खूप इफेक्ट पडतो जर पित्त दोष हा कमी जास्त झाला तर. ओके. सो आपण स्टार्ट करूया. सो सर्वात पहिले आपण बघूया की पित्त दोषाची निरुक्ती. ओके. सो बघा श्लोक काय आहे, तप संतापे म्हणजे काय तर ज्या द्रव्यामुळे शरीरात दाह निर्माण होतो आणि जो द्रव्य शरीरात उष्णता निर्माण करतो तो पित्त. समजले? म्हणजे दाह म्हणजे काय तर आपण त्याला म्हणतो एक सेन्सेशन, बर्निंग सेन्सेशन असतं ना आपल्या स्किनला होतं, तर तो त्याला आपण दाह म्हणू शकतो. ठीक आहे. सो आपल्या जे दाह निर्माण करतो तो पित्त असतो आणि जे आपल्या बॉडीमध्ये उष्णता निर्माण करतो तो पित्त असतो. ओके, समजलं? नंतर आहे पांचभौतिक संघटन, म्हणजे याच्यात कोणते महाभूत आहेत. सो बघा, आपल्याला सांगितलं आचार्यांनी की अग्नि महाभूत हे अग्नि महाभूताचे अधिक्य आहे पित्तामध्ये. म्हणजे काय की पित्त दोषामध्ये अग्नि महाभूत हा खूप जास्त आहे, 99%. ओके, 98% आपण समजू. पण अल्प जल सुद्धा आहे बघा. पित्त ऍसिड असतं ते थोडस लिक्विड फॉर्म मध्ये असतं, सो आपण त्याच्यामध्ये जल आहे असं देखील म्हणू शकतो थोड्या प्रमाणात पण. ओके. नंतर आहे सामान्य स्थाने. सामान्य स्थाने म्हणजे काय तर पित्त दोष आपल्या बॉडीमध्ये कुठे कुठे स्थित असतो. ओके, त्याचं लोकेशन काय आहे. ओके, जनरल लोकेशन. सो बघा याचा श्लोक, नाभिरामाशय स्वेदो लसिका रुधिर रस दृक स्पर्शनमचं पित्तस्य नाभिरत्र विशेषता. सो या श्लोकामध्ये असं लिहिलंय की हा जे नाभी आहे. ओके. सो बघा लास्ट लाईन बघा, नाभिरत्र विशेषता. सो नाभी नाभी म्हणजे आपली जी हे असते नाभी असते. ओके. सो ती जी असते तर तिथे प्रमुख स्थान आहे पित्ताचं. प्रमुख म्हणजे तिथे सपोज आपण हेडक्वार्टर आहे पित्ताचं असं म्हणू शकतो. देन नंतर बघा सेकंड नंबरचं कुठे असतं पित्त. देन आता हे सामान्य स्थाने आहेत. ओके. बघा आमाशय म्हणजे आपले जे इंटेस्टायनल एरिया. देन नंतर स्वेद. स्वेद म्हणजे आपण जे स्वेटिंग करतो त्याच्यात सुद्धा पित्त असतं. देन नंतर लसिका. ओके, जे आपल्या आर्टरीज असतात त्याच्यात पित्त असतं. नंतर रुधिर. रुधिर म्हणजे काय, इथे रुधिर शब्दाचा अर्थ रक्त धातू असा आहे. ओके. सो आपल्या ब्लड मध्ये सुद्धा पित्त असतं बघा. आपण म्हणतो की सपोज स्किनला काही इम्प्युरिटीज झाली. ओके, सपोज खाज आली स्किनला. ओके. सो आपण काय म्हणतो की पित्त वाढलं असेल, रक्त दूषित झालं, पित्त वाढलं, पित्तामुळेच ते प्रॉब्लेम्स होतात. सो कारण पित्त हे रक्त धातू मध्ये असतं. नंतर रसधातू. रसधातू सुद्धा आपल्या बॉडीमध्ये असतो, सो तिथे सुद्धा पित्त असतं. नंतर द्रुक. द्रुक म्हणजे काय तर आपले डोळे. ओके. सो तिथे सुद्धा पित्त असतं. नंतर आहे त्वचा. ओके. त्वचा. त्वचा म्हणजे आपली ही स्किन. ऑब्विसली आपल्या स्किन मध्ये सुद्धा हे पित्त असतं, कारण बघा आपली स्किन ही ग्लोईंग दिसते. ओके. कधी कधी ज्यांच्याकडे पित्त जास्त असतं त्यांची स्किन ही थोडी येल्लोइश दिसते. सो आपण त्याच्यावरून समजू शकतो. ठीक आहे, हे झाले त्याचे सामान्य स्थान. हे तुम्हाला श्लोक पाठच करायचे आहे, इझी आहेत. ठीक आहे. नंतर आहे त्याचे गुण. गुण म्हणजे त्याच्यात कोणते गुण आहेत पित्तामध्ये, कसा आहे तो पित्त. बघा, पित्तम सस्नेह तीक्ष्णोष्ण लघु विस्रव सरद्रव. सो इथेच या श्लोकामध्येच त्याचे आन्सर दिलेलं असतं बघा. श्लोकाच पाठ करायची गरज, एक्सप्लेनेशन नाही केलं तरी जमतं. बघा आता काय काय दिलं बघा. अल्प. आता पित्त सस्नेह. सस्नेह म्हणजे काय तर अल्प. अल्प अल्प स्निग्ध आहे पित्त. स्निग्ध म्हणजे की ओलसर. ओके, लिक्विड. ओके. सो देन नंतर काय आहे हे उष्ण. पित्त उष्ण आहे. ओके. पित्त काय करतं आपल्या बॉडीमध्ये हीट वाढवतं, ऑब्विसली ऍसिड. येस. नंतर तीक्ष्ण. तीक्ष्ण मीन्स शार्प, मीन्स तेच ऍसिड कसं आपल्या बॉडीला हे करतं. ठीक आहे, आपलं इरिटेशन. जर म्युकस मेम्ब्रेन नसेल तर आपली बॉडी ही त्याला अल्सर होतील. ओके. सो अल्सर म्हणजेच काय की तीक्ष्ण या गुणामुळे अल्सर्स होतात आपल्याला, माउथ मध्ये सुद्धा अल्सर होतात कारण पित्त हे वाढतं. ओके. त्यानंतर आहे लघु. लघु म्हणजे हलके. पित्त हे काय आहे, हलके आहेत. त्यानंतर आहे विस्त्र. विस्त्र म्हणजे काय तर फाउल स्मेल. फाउल स्मेल बघा जेव्हा आपल्याला उलटी येते, कधी कधी आपण खूप जास्त खाऊन येतो, ओव्हर इटिंग होते. सो त्याच्यानंतर आपल्याला मळमळ होते, त्यानंतर आपण काय करतो, उलटी करून टाकतो. तर आपण काय म्हणतो बघा, पित्त पडलं सगळं पोटातलं सगळं. सो
ते पित्तच असतं, बरोबर असतं ते. आणि त्याचे बघा घाण वास येतो, म्हणजे फॉल स्मेल असते, हा पित्ताचा गुण आहे. त्यानंतर आहे सर. सर म्हणजे काय की पसरणारे, स्प्रेडिंग नेचर आहे पित्ताचं. पित्त बॉडीमध्ये हे म्हणजे कुठे सुद्धा स्प्रेड होऊ शकतो. ओके. त्यानंतर द्रव. द्रव म्हणजे काय की ते लिक्विड आहे. ओके. ते सॉलिड फॉर्म मध्ये नाहीये. नाही स्वेट याच्यामध्ये बाष्प याच्यामध्ये नाही फॉर्म मध्ये, फक्त द्रव्य फॉर्म मध्ये. ठीक आहे. नंतर काय पित्त दोषाची प्राकृत कर्मे. म्हणजे काय की पित्त दोष हे नॅचरली कोणते काम करतो आपल्या बॉडीमध्ये. सो बघा, पित्तम पक्तुष्म दर्शने शुद्ध रुची प्रभा मेधादी शौर्य तनु मार्तव्य. सिंपल आहे श्लोक, इझी आहे. रोज रोज रिव्हिजन केलं तर पाठ होऊन जातो. ओके. बघा आता हे जे मी हे याचे अर्थ लिहिले आहे. ओके. वर्डचे संस्कृतचे इथे अर्थ आहे आणि हे सिरियली अर्थ आहे, म्हणून तुम्ही असं बघू शकता याचा अर्थ हा, याचा अर्थ मी तुम्हाला सांगेलच. बघा लक्ष द्या. बघा पित्त. पित्त कसं आहे ते म्हणता पक्त्युष्म. पक्त. पक्ती म्हणजे काय, आता इथे दोन शब्दांची संधी झाली आहे. ओके. दोन शब्दाला जॉईन केलं म्हणून संधी झाली आहे. बघा पक्ती प्लस उष्म असं आहे ते. ओके. सो पक्ती म्हणजे काय तर पचन करणारे. पित्त काय करतं बघा, जे हायड्रोक्लोरिक ऍसिड असतं, जे माउथ मधलं थोडस ऍसिडिक असतं, सो ते काय करतं आपल्या फूडचं डायजेशन करतं, म्हणजे ते काय आहे पचन करणारे. नंतर उष्म. उष्म म्हणजे ऑब्विसली हिटिंग, सो उष्णता देते आपल्या बॉडीला, उष्णता देते. त्यानंतर दर्शनी. दर्शनी म्हणजे काय की डोळ्यांमधील तेज. म्हणजे बघा आपल्या डोळ्यांमध्ये पित्त असतं, सो आपले डोळे बघा शायनी असतात, आणि जर पित्त असेल तर आपल्या डोळ्यांमध्ये तेज येतं. सो तेजामुळे आपल्या डोळ्यांना हे व्हिजन दिसत असतं. ओके. नंतर दर्शन. नंतर काय श्रुत. श्रुत म्हणजे काय तर भूक. श्रुत म्हणजे भूक. हा शब्द तुम्हाला खूप खूप येणार आहे इतरचे शब्द, त्याच्यामुळे लक्ष द्या. श्रुत म्हणजे काय तर भूक लागते पित्तामुळे. ऑब्विसली जेव्हा बघा आपण दुपारच्या वेळी पोटामध्ये जेवण सगळं झालं, मग नंतर संध्याकाळी 4 वाजता भूक लागते का, कारण स्टमक मधलं पूर्ण अन्न डायजेस्ट झालेलं असतं. ओके. सो तिथे फक्त ऍसिड रिकामं राहिलेलं असतं, सो ते ऍसिड असतं म्हणजेच पित्त असतं. सो दॅट्स वाय ते रिकामं असतं, त्याला काहीतरी पाहिजे असतं. ओके. तर ते तेव्हाच बघा भूक लागते, म्हणजे पित्तामुळे भूक लागते. त्यानंतर तहान लागते. ऑब्विसली जर जास्त पित्त, जास्त उष्णता झाली बॉडीमध्ये, तर बॉडी ला कूल डाऊन करण्यासाठी पाणी मागते. सो त्रुट. त्रुट म्हणजे काय तर तहान लागणे. ठीक आहे. नंतर काय रुची. रुची म्हणजे काय तर एखादा आवड असणे, रस. ठीक आहे. पित्तामुळे आपल्याला एखाद्या गोष्टीची अशी आवड होते, हे खायचं ते खायचं. ओके. याचा मी इथं अर्थ लिहिला नाही. ओके. त्यानंतर आहे प्रभा. प्रभा म्हणजे काय तर त्वचाला कांती देणे, म्हणजे बघा स्किन ग्लोईंग करणे. ओके. तिचा कलर हा पेल करणे, पेल येलोइश किंवा व्हाईटिश कलर. ओके. फेअर कलर. सो ते पित्त काय करतं प्रभा म्हणजे चेहऱ्याला तेज देते, ग्लो देतो. ओके. सो प्रभा म्हणजे त्वचाला कांती येईल. त्यानंतर आहे मेधादी. मेधादी म्हणजे काय तर ग्रहण शक्ती. मेधादी. सो म्हणजे आपल्या ब्रेन आहे. ओके. तर त्याचं जेव्हा ती ग्रहण शक्ती असते तर त्याला ते वाढवतं पित्त. ओके. मेधादी म्हणजे काय तर ग्रहण शक्ती वाढवते. त्यानंतर काय शौर्य. शौर्य म्हणजे काय तर पराक्रम. ऑब्विसली बघा जे जे खूप आपण म्हणतो ना की हे खूप गरम स्वभावाचं आहे, खूप अँग्री यंग मॅन का म्हणतो, कारण त्यांच्यामध्ये पित्त जास्त असतं. ओके. सो दॅट्स वाय ते कधी पण असे घाबरत नाही कोणाला, कधी पण लढायला तयार असतात. सो पराक्रम हा त्याच्यामुळेच हा इथे गुण आला आहे. शौर्य म्हणजेच पराक्रम वाढवते. आणि तनु मार्दवे म्हणजे काय की मृदू त्वचा म्हणजे जे तनु मार्दवे म्हणजे मृदू त्वचा, म्हणजे बघा आपली स्किन ही सॉफ्ट करते पित्त. सो हे जे आहे हे टोटल पित्ताचे प्राकृत कर्म आहे. ओके. आय होप तुम्हाला समजलं असेल. आता पुढच्या लेक्चर मध्ये आपण त्याचे प्रकार, वृद्धी आणि क्षय बघूया. ओके. लाईक करा, माझे प्लेलिस्ट चेक करा, त्याच्यात सर्व आहे, आणि सर्व सब्जेक्ट सोबत स्टडी करा, म्हणजे तुम्हाला ही लिंक बरोबर लागेल, कारण सगळे सब्जेक्ट हे इंटरलिंक्ड असतात. ओके. ऑल द बेस्ट फॉर युअर फर्स्ट इयर. थँक्यू.